धानोरा संघाचा जो खेळाडू चढाई करून गेला तो टाकळी संघावर. आता चालू असलेला सामना सेवंतादेवी संघ टाकळी बी वर्सेस जिल्हा परिषद प्रसाद धानोरा. आणि हा टाकळी संघाचा खेळाडू चढाई करून गेला तो धानोरा संघावर. बघूया आपल्या टीम साठी पॉइंट काढतो त्या रिकाम्या हाताने परत येत होतो. अतिशय सुंदर त्याची रेड बघायला मिळते आपल्याला. आणि हा पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये आणि रिकाम्या हाताने आपल्या कोर्टवर वापस येण्याच्या प्रयत्नात आणि रिकाम्या हाताने कोर्टवर वापस. आणि हा चढाई करून गेला तो धानोरा संघाचा. आणि हा छोटासा खेळाडू अतिशय सुंदर त्याची रेड चपळाईच्याच प्रयत्नामध्ये अतिशय सुंदर. अरे वारे डुबकी किंग पण रेडर बाद झालेला आहे. आणि हा टाकळी संघाला 1 गुण मिळालेला आहे. आणि हा टाकळी संघाचा खेळाडू आणि हा खेळाडू मागच्या वर्षीही अतिशय सुंदर खेळलेला होता. मागच्या वर्षी पण याही वर्षी अतिशय सुंदर अशी रेड त्याची बघायला मिळते आपल्याला. आणि जो चढाई करून गेला तो धानोरा संघावर शरीराने धष्टपुष्टला उंच पुरा असलेला हा. आणि हा रिकाम्याच हाताने आपल्या कोर्टवर परत आणि पाठलाग करून धानोरा संघाचा खेळाडू पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये. आणि हा पॉइंट तर नाही पण पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये बघूया आपल्या टीम साठी पॉइंट काढतोय का. अतिशय सुंदर त्याची रेड बघायला मिळते आणि 1 पॉइंट मिळालेला आहे धानोरा संघाला. आणि हा चढाई करून जो गेलाय तो टाकळी संघाचा खेळाडू अतिशय उंच पुरा असलेला आणि अतिशुंदर पकड आणि अतिशय सुंदर कॅच झालेली आहे. धानोरा संघाची पकड लयच सुंदर आहे बघायला भेटते आपल्याला. आणि हा धानोरा संघाचा 7 नंबर असं त्याच्या जर्सीवर नाव कोरलेलं तो चढाई जो करून गेलाय तो टाकळी संघावर. आणि अतिशय सुंदर त्याची रेड आणि 1 पॉइंट मिळाला आहे. आणि हा टाकळी सेवंतादेवी संघ टाकळी बी वर्सेस चालू असलेला सामना जिल्हा परिषद प्रसाद धानोरा. चढाई जो करून गेला तो धानोरा संघावर किक मारण्याच्या प्रयत्नात किक मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये पण तो अयशस्वी ठरला आणि तो ग्राउंड मध्ये आपल्या वापस खाली हातानेच आला. आणि हा धानोरा संघाचा मागच्या रेड मध्ये 1 पॉइंट घेऊन गेला हाच तो खेळाडू. बघूया अतिशय सुंदर त्याची रेड इकडून तिकडे मारून हात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये. आणि हा रिकाम्याच हाताने आपल्या ग्राउंड मध्ये वापस झालेला आहे. आणि हा टाकळी संघाचा खेळाडू चढाई करून गेला तो धानोरा संघावर लात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये शरीराने धष्टपुष्ट असलेला उंच पुरा असलेला हा. आणि अतिशय सुंदर त्याची पकड किती पॉइंट रेडर बाद झालेला आहे. अंपायरचा निर्णय रेडर बाद आहे. अंपायरचा निर्णय आल्याशिवाय आपण गुण देऊ शकत नाही. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. आणि हा रेडर तर अतिशय सुंदर रेडर आहे. वारंवार रेडर करतोय तो हा चांगलाच रेडर असला पाहिजे. अतिशय सुंदर त्याची रेड आणि भरपूर त्याच्या प्रयत्नामध्ये पॉइंटच्या. बघूया आपल्या टीम साठी आणि रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये परत आलेला आहे. आणि हा चढाई करून गेला तो धानोरा संघावर पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात इकडे तिकडं उड्या मारत आहे. बघूया पॉइंट काढतोय का रिकाम्या. अतिशय सुंदर त्याची पकड आणि हा कॅच झालेली आहे. धानोरा संघाने कॅच केली. टाकळी संघाचा रेडर बाद आहे.